नमस्कार मित्रांनो, टेक गुरुजी या यूट्यूब चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे। बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण फेस कॅमेराचा वापर करून व्हिडिओ स्क्रीन रेकॉर्डिंग कशा प्रकारे करायची सविस्तर माहिती पाहणार आहोत। त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका। तर चला व्हिडिओ सुरू करूया। तर बघा, सर्वप्रथम आपल्याला या असा व्हिडिओ बनवण्यासाठी प्ले स्टोरवरून एक ॲप इन्स्टॉल करून घ्यायचं आहे। बघा, आता प्ले स्टोर ओपन करतो। ओपन केल्यानंतर तिथं आपल्याला स्क्रीन रेकॉर्डर अशा प्रकारे एक URL टाईप करायचे। त्यानंतर आपल्याला वरच्या बाजूला AZ स्क्रीन रेकॉर्डर दिसते, AZ स्क्रीन रेकॉर्डर आपल्याला इन्स्टॉल करून घ्यायचं आहे। आता इन्स्टॉल केल्यानंतर आपल्याला हे ओपन करून बघू। आता ओपन केल्यानंतर आपल्याला बघा, हे असा व्हिडिओ रेकॉर्ड करण्यासाठी सर्वप्रथम एक कॉलर माईकची आवश्यकता असते। जो बघा मी कॉलर माईक वापरलेला आहे। अशा प्रकारे एक कॉलर माईक तुम्ही अमेझॉनवरून ऑनलाईन घेऊ शकता। तर त्याची लिस्ट मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार। तर त्यानंतर बघा, आता हे ॲप आपलं इन्स्टॉल झालेलं आहे। त्यानंतर आपल्याला इथं ॲपचं आपल्याला काही परमिशन आहे, ते परमिशन आपल्याला ऑन करून घ्यायचे आहे। बघा, याला अलाउ करायचं आहे। अलाउ केल्यानंतर आपल्याला इथं सरळ सेटिंगवर जायचं आहे। सेटिंगवर गेल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये बघा, रेकॉर्डिंग टूलबॉक्स तिथं 3 ऑप्शन आलेले आहे, स्क्रीनशॉट, कॅमेरा अँड ब्रश। तर आपल्याला या कॅमेरावर क्लिक करायचं आहे। कॅमेरावर जर क्लिक केलं तर आपल्याला अशा प्रकारे स्क्रीन रेकॉर्डिंग करताना अशा प्रकारे एक विंडो येईल, त्यामध्ये आपला फोटो दिसेल। म्हणजे आपण स्क्रीन रेकॉर्डिंग करताना जसं आपण बोलत आहे तसं आपल्याला प्रत्यक्षात दिसेल आणि आपण त्याचा एज्युकेशनलसाठी सुद्धा वापर करू शकतो। तर बघा आता कशा प्रकारे। तर बघा, अशा प्रकारे आपण फेस कॅमेराचा वापर करून असे व्हिडिओ बनवू शकतो, ज्याद्वारे आपण आपला चेहरा मोबाईलमध्ये व्हिडिओमध्ये दाखवू शकतो, आपलं प्रत्यक्षात बोलणं दाखवू शकतो। सेटिंग समजलीच असेल। सेटिंग त्यासाठी काय करावं लागते, तर आपल्याला सरळ एक AZ नावाचं स्क्रीन रेकॉर्डर ॲप इन्स्टॉल करून घ्यायचं। त्याच्या सेटिंगमध्ये जायचं आणि खाली जे ऑप्शन येतात त्यामध्ये कॅमेरावर ऑन करायचं। निश्चितच आपल्या अशा प्रकारे कॅमेरा चालू होईल। तर अशा प्रकारे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि काही अडचण असेल तर कमेंटमध्ये जरूर कळवा। धन्यवाद।